कोंकणी त्यांनी आयोजित करचे आयताराचे जपा सशनाक हांग उपस्थित अशील पुरा वैष्णव भक्तवृंदाक भक्तांक भक्तिनींक प्रभुजींक माताजींक पुरा जनाक हृत्पूर्वक विनम्रपूर्वक स्वागत. आजी 20th संडे एक्सक्लुसिव्ह ओनली फॉर चेल्डू तजो नमगेलोट्टू भक्त आणि भक्तिनी पूरा उपस्थित असचे हांग पूर जनाक हृत्पूर्वक पुनः स्वागत करतस. आता हानी पूर जन आमगेलोट्टू 10 नाम अपराध सांगच्या येतसची आणि तशी वैष्णव प्रणाम मंत्र आणि श्रीला प्रभुपाद प्रणती आणि पंचतत्व महामंत्र सांगतसची. आमगेलोट्टू 10 नाम अपराध सांगच्या येतसची. सूर्य नाम अपराध वाजूच्या येतसची भक्ती अविका नायक. ध्वनी नाम अपराध सांगच्या येतसची भक्त आरुष नायक. तिन्ही नाम अपराध सांगच्या येतसची भक्त शाश्वत पै. चारी नाम अपराध सांगच्या येतसची भक्त विभू पै. पंचा नाम अपराध सांगच्या येतसची भक्त विष्णू पै. सत्ताच्या संची नाम अपराध सांगच्या येतसची भक्तीन सुदीक्षणाशने. सत्ताच नाम अपराध सांगू येतसची भक्त गौरवशने. आठाच नाम अपराध सांगता येतसची भक्तीन आहाना प्रभू. नवा नाम अपराध सांगता येतसची भक्त सृजन कामत. धनचे नाम अपराध सांगच्या येतसची भक्तीन द्युती भट. वैष्णव प्रणाम मंत्र सांगच्या येतसची भक्तिनी प्रतीक्षा भट. पंचतत्व महामंत्र सांगच्या येतसची भक्तिनी दुर्वा वागले. 8 नाम अपराध सांगता येतसची श्रीला प्रभुपाद प्रणती सांगच्या येतसची भक्तिनी अदिती नायक. अशीची चॅन्टिंग राउंड सांगच्याक मागेरे सांगतासची सुरू आम्ही नाम अपराध सांगया. ओव्हर टू यू भक्तीन अविका नायक. माताजी ओव्हर टू यू. हरे कृष्णा. खंयचे एक डेप्युटी कोण देवाल नाव प्रचार करता आणि तांगेल लाईफ देवाक समर्थपण केल्यारी तांगेल विषय वायट उलाचा ना. हरे कृष्णा. ईश्वरले आणि ब्रह्मा आदि देवतेले नाव विष्णुले नावाक समान जो स्वतंत्र म्हणलेचे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आध्यात्मिक गुरुले आदेशाचे उल्लंघन करचे. हरे कृष्ण. वैदिक शास्त्रांचे जो प्रमाणांचे खंडन करचे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. महामंत्राच्या जपाच्या महिमा काल्पनिक पण लेक्चर. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तर संचीचे नामापराध सांगतासा पवित्र जगन भगवान नामाक व्याख्यान दिवचे. हरे कृष्ण. हरे हरे नाम बालाजी पाप करते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण महामंत्राक वेदांत वर्ण केले तसल फलप्रद मोडले. Thank you so much. One minute, somebody is repeat. You can repeat. Hare Krishna. भक्त सृजन कामत. हरे कृष्णा. श्रद्धालु व्यक्ति का भगवान नामाचे उपदेश करचे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भक्ती जीती भट. हरे कृष्णा. महामंत्र जप वैरी पूर्ण विश्वासो नाशी आश्चर्य. हे जपाचे आगाध महिमा ऐकून वै विषय शक्तींतू ची बुद्धुनु आश्चर्य. ज्ञानपूर्वक जप करण्यातलारी वै तै एक अपराधो. हरे कृष्णा.
हरे कृष्णा भक्ती प्रतीक्षा भट. हरे कृष्ण. हा. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. नमः ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनंतानंद कोटि धन्यवाद. पूर चरडवान भारी चंद कोरनो भावपूर्वक भक्तिपूर्वक भारी चंद कोण सांगला. मस्त धन्यवाद. भक्तीन अविका नायक माताजी का तांका प्रोत्साह कोनु जागोनु सांका म्हणून सांगेला श्रीमती जयंती नायक माताजा के मस्त अनंतानंद कोटि धन्यवाद. तशीची भक्त आरुष नायक प्रभुजी के मस्त धन्यवाद. तांक प्रोत्साह केलेला श्रीमती रम्या नायक माताजी का भक्त शाश्वत पै प्रभुजी का तांक प्रोत्साह केलेला श्रीमती स्फूर्ती पै माताजी का आणि भक्त विभू पै प्रभुजी का तांक प्रोत्साह केलेला श्रीमती हरगिरीश शाश्वती गंधर्विका माताजी का. तशीची भक्त विष्णु पै प्रभुजी का हांक प्रोत्साह केलेला श्रीमती हरग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी हांगेल दोग जन चेरडू हानी. तशीची भक्तीन सुदक्षिणाशनय माताजी हांक प्रोत्साह केलेला श्रीमती सुमा शणै माताजी का. तशीची भक्त गौरव शणै हांक प्रोत्साह केलेला श्रीमती दिव्या किणी माताजी का. आणि भक्तीन आहाना प्रभू हांका प्रोत्साह कोनु जागोनु स्पष्ट जाऊन सांगोसन केलेलं पूर चेडवाल अम्माका. तशीची श्रीमती अश्विनी शानबाग माताजी का. तशीची मस्त धन्यवाद. भक्त सृजन कामत हांक प्रोत्साह केलेला श्रीमती अश्विनी कामत माताजी का. भक्तीन द्युती भट माताजी का हांक प्रोत्साह केलेला श्रीमती प्राची भट माताजी का. आणि वैष्णव प्रणाम मंत्र सांगू का प्रोत्साह केलेला भक्तीनी प्रतीक्षा भट माताजी का. ह्या प्रोत्साह करू सांगितल्या श्रीमती रश्मी भट माताजी का हांगेला अम्मा का. तशीची मस्त धन्यवाद. भक्तीनी दुर्वा वागले हांक प्रोत्साह कोण जागोन सांगायसिलेला श्रीमती प्रज्ञा वागले माताजी का. आणि श्रील प्रभुपाद प्रणती सांगच्या प्रोत्साह कोण सांगायसिलेला भक्तीन अदिती नायक माताजी का. हांक प्रोत्साह करू सांगेला हांगेला अम्मा श्रीमती गायत्री नायक माताजी का. हांक उपस्थित असेल पूरय माताजी सन तांगेल चेल्डुवांक जागोनु प्रॅक्टिस करो सोनो त्या चेल्डुवान उठान सांगेलाक पूर जनाक पुनः पुनः अनंतानंद धन्यवाद. तशी मुखारसून आमगेलोटू चॅन्टिंग राउंड साक येतसची भक्त तक्ष नायक आणि भक्त भूमिका मल्ल्या आणि भक्तिनी श्रीनिका पै आणि भक्तिनी भूमिका पै. हरे कृष्ण. प्रभुजी ओवर टू यू हिज ग्रेस रविपति दामोदर प्रभुजी. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आय एम व्हेरी हॅपी. इतले सकाळी सकड चेडवान लायक करून उठोनो आणि दे हॅव रिसाइटेड सो नाइसली. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांक. तर आम्ही वी विल वेट. डॉक्टर विश्वरूप प्रभू विल जॉइन एनी टाइम. तर मिगेल रिक्वेस्ट सगळ्यांक की आता वी विल लिसन टू डॉक्टर विश्वरूप प्रभू. प्रभुजी वी विल वेट चॅन्टिंग सुरू करूया प्रभुजी. शुरू करूया. ओके. सो अप टू 5:15 6:45 ताई चॅन्टिंग सुरू करूया. चॅन्ट करूया. ओके. हरी बोल. I have come already. हरी बोल. हरे कृष्णा. I can start speaking if you like. Yeah. Prabhuji, actually, all the children have got up early morning and Wow. they are all waiting to hear from you. So, Very God will- nice. Very good. Today is Wow. all children session actually. And Arush, Bhumika, welcome to everybody. Thank you so much.
Taksh, thank you very much. Hari Bol. Wow. Duty प्रभू Bhatt. हरे कृष्ण मनाची, हरे कृष्ण म्हणा पूर्ण Hare जे प्रभू. Krishna, Pranati. हरे Hare Krishna. Hare Krishna. Hare Krishna. Hare Krishna. Very good. Hari Bol. So, सुरू करूया आम्ही. स्टार्ट करूया बाय. वही प्रभुजी. सो तुम्ही रेकॉर्डिंग करता ना. मी आता घरला ना टेम्पल असं. सो you please record. We will record. Okay, I'll start. You start recording. I'll immediately start. Hari Bol. Om Jnanatirandasya Jnananjana Shalakaya Chakshurun Militam Yena Tasmai Shri Guruve Namaha. Shri Chaitanya Manobhishtam Stapitam Yena Bhutale Swayam Rupak Kada Mayam Tadati Swapadantikam. Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shri Vasadi Gaura Bhakta Vrinda. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare. आजी म्हाका भारी खुशी आसा चेडवांक पळोवन. कितें म्हळ्यार आमी पुरा प्रायज आयिल्ले मनशां आनी मस्त नमुने अनुभव घेवन आमी जप सुरू केला आणि तांतू प्रयत्न केला. तांतू मस्त वेळ गेला. मेगेल विशयान तूं सांगचो जाल्यार 20 वर्ष जाले मागीर आमी ह्या परस सुरू केल्ले. आनी ताजे मागीर मनांत तशी विचार आयलो की 20 वर्ष वेस्ट गेले. 20 वर्षांत तूं मस्त सकाळी एनर्जी आशिल्ली आणि उत्साह आशिल्लो आणि माइंड मस्त फ्लेक्सिबल आशिल्ले. ताजे कसांनी उपयोग करनाशी 20 वर्ष जाले मागीर जप सुरू केल्लो, भक्ती मार्ग सुरू केल्लो. तर चेडू प्रायरी कसनय केल्यार ताजे लायफ लॉंग बेनिफिट जाता. सान प्रायरी आमी कसनय संस्कार प्राप्त करता. ती आवस बापूसू, आनमा, आज्जो, मामोमा तांगेल कडेन आमकां कसन संस्कार मेळटा. ती कसनय वर्बल कम्युनिकेशन एंड नॉन वर्बल कम्युनिकेशन प्राप्त जाता एज अ कल्चर. ते मानतार प्राय थंय आमगेल भितरी आसता. ताके तरी सकट चेडू वाले मेगेल खातीर मेगेल तर्फेन मस्त मस्त धन्यवाद आसा की तुमी सकट चेडवांनी सान प्रायरी थोडे असल्यारी व्हडना पण तुम्ही जप करतात ती आणि देवाल विशयान तुमकां मोग आसा, अट्रॅक्शन आसा. ही भारी अभिमानाची वस्तू आसा. इट्स अ थिंग ऑफ ग्रेट प्राइड टू सी यू टेकिंग अप डिवोशनल सर्विस चॅन्टिंग हरे कृष्णा. आमगेल शास्त्रांत तू मस्त नमुन्याक उदाहरण आसा. ती ध्रुव महाराज at the age of 5 years, Prahlad Maharaj at the age of 5 years. इतली सान प्रायरी तांणी अशी कार्य केला की तांगेल स्टोरी भागवतांत आयल्या. सकडापाशी टॉप मोस्ट स्क्रिप्चर सर्वोच्च शास्त्र श्रीमद भागवत अमलम पुराणम अशी शास्त्रा भितरी कोणाली काणी येना. पण शुद्ध भक्त आसता तागेली मात्र काणी येता. श्रीमद भागवतान तू शुद्ध भक्ती शिवाय कसनय वर्णन करनी.
तर त्या श्रीमद भागवतांतू 18,000 श्लोकांतू 332 अध्याय 12 स्कंद तांतू तांगली कहाणी आसा. दे हॅव गॉट द पोझिशन इन श्रीमद भागवत. मित्र म्हणारी त्यांनी सान प्रायेचो गौरव केला. सान प्राय असे न्हू कसं कसं करचो जाता. केल्या वस्तू यंग एजारी करचो जायना, व्हड जाल्यार मागीर करचो जायना, म्हातारो जाल्यार मागीर करचो जायना. अशी पुरा सर्वोच्च कार्य सान प्राय केल्यार भारी सुलभ पडता. ते तांणी तांगेल्या आयुष्यात जीवनांतुल्या कार्यान कष्टान आमकां सांगून दवरले आसा. तांगेली ती प्रेरणा आमकां प्राप्त आसा. म्हणून आमगेल्या प्रार्थनेंतू आमी प्रल्हादाल प्रार्थना केदनाय वाजयता ती, आणि प्रल्हाद नरसिंह आरती करता ती, आणि सकाळ सांजे आमगेल्या देवस्थानांतू प्रभुपाद स्वाम्यान 2 पंथ प्रल्हाद नरसिंह आरती कोरका म्हणून सांगिल्लें आसा. इतले म्हळ्यार तांतू आचार्य प्रल्हाद देव नरसिंह ताका प्राप्त करचे खातीर प्रल्हादान आमकां प्रेरणा दिल्या. आणि ही वस्तू अपोसमोस सांगू का की आमी सान प्रायरी कसन करता ती, कसन केला, आणि आमकां सान प्रायरी कसन अनुभव आयला ती, तेच आमगेली पर्सनॅलिटी, तेच आमगेलें व्यक्तिमत्व आयुष्यभर उरता. सान प्रायरी आमकां कस कसन अनुभव आयले ती तशी आमगेली विचारधारा माइंडसेट तयार जाता. ह्या खातीर प्रल्हाद म्हणटा ती कौमारम आचरम प्रज्ञा. 5 वर्ष जाल्ले मागीर भक्ती मार्ग आरंभ करता. आणि कोणे सान प्राय धरून 5 वर्ष धरून भक्ती मार्ग आरंभ केला, तागेली भक्ती अद्राका आणि कोणाली भक्ती श्रेष्ठ जायना. इतले म्हळ्यार केन्ना आमकां कळू सुरू जाता, आमकां कळता तेन्ना दवरून देवाल आश्रय घेतल्यार कसं कसं म्हणून श्रेष्ठ अनुभूती रियलायझेशन प्राप्त जाता ताची आमी कल्पना करचो जायना. वी कॅन नॉट इमॅजिन वॉट वी वील रिसीव. ह्या खातीर म्हाका केन्नाय सान चेडू जप करतना दिसता ती म्हाका भारी खुशी जाता, भारी अभिमान जाता, भारी मोग मनांत निर्माण जाता. इतले म्हळ्यार केन्ना सान प्रायरी आमी देवाल नांवां जप करता ती, भक्ती मार्ग येता ती, आमगेल कुटुंब ताजे कल्याण जाता. आमगेल जाती, आमगेल समाज, आमगेल राज्य, आमगेल देश, आमगेल राष्ट्र या सकडाल भवितव्य, सकडाल फ्युचर उज्ज्वल जाता. त्या खातीर त्या विचार करून मनांत खुशी जाता. इतले म्हळ्यार सान प्रायरी श्रेष्ठ संस्कार, श्रेष्ठ साधना, श्रेष्ठ ज्ञान प्राप्त जाल्यार आमगेले पूर्ण जीवन समृद्ध जाता आणि सफल जाता. त्या खातीर तुमकां सकडाल चेडवा खातीर म्हगेल हार्दिक धन्यवाद आसा, हार्दिक मोग आसा, आणि तुमगेल सकडा वयली म्हाका मस्त गर्व आसा. इतले म्हळ्यार आमकां त्या सान प्रायरी हे पुरो करूं मेळ्ळी. घरांत तू मस्त चांग वातावरण आशिल्लें आध्यात्मीक आशिल्लें, पण आमी जे रे कृष्णा संस्थे भितर येवन शिकिल्ले त्या पुरो घरा भितर नियमीतपणे प्राप्त जायना आमकां. आणि तो एक बेजार आशिल्लो. मागीर त्या निमित्तान भारी उत्साहान आणि कश्टान ह्या पुरा हरे कृष्ण आंदोलनांत तू सहभाग करून आतां इतले बेजार ना जितलो पूड आशिल्लो. आणि निश्चितपणे तुमकां चेडवांक तो बेजार जावचे काय अगत ना, कारण आमगेल्या जीवनांत देव सर्वस्व आसा, कृष्ण सर्वस्व आसा. सकडा पाशी मूल्यवान, सकडा पाशी अमूल्य असं नासल्यार ती एक वस्तू आसा, देव आणि तागेलें नांव भगवान अँड भगवन नाम. ते आमकां आमगेल्या आवय बापूय प्राप्त जाला, आमगेल्या कुटुंबान तो प्राप्त जाला. हाची मातशी भाग्य वस्तू खंयची ना.
पोरणे जन्मांतू मागशी जन्मांतू कसं की आम्ही पुण्य केलेलं आहे आणि संत जनाली सेवा केलेली ताजे निमित्त ह्या जन्मांतू सानू प्रायंतू आमकां देवाल नाव प्राप्त झाला, देवाल भक्ती वातावरण घरल्या प्राप्त झाला. ते पुरा चेडवांक प्राप्त ना, केल्या मात चेडवांक भारी दुर्लभ. तर तुम्ही त्या दुर्लभ कॅटेगरी आसा ती एखादी कितली सांगली तितले म्हाका उणी दिसता, कितली खुशी कशी सांगची म्हणून म्हाका कळना. पण इतले हांव सांगू शकता की सान प्रायरी प्राप्त झालेली आध्यात्मिक संस्कार सान प्रायंतू प्राप्त झालेले ते भारी मूल्यवान आसा. आणि आमगेल्या पूर्व जन्मांतू आम्ही कसं कसं पुण्य केला ताजी एक निदर्शक आसा. इट इज अ सिंबल and manifestation of the great pious activities that we have done in the past life. So thank you very much. आणि हे स्थान प्रायरी प्राप्त झालेले सर्वोत्तम धन असं, वेल्थ असं ते केन्नाय आम्ही सोडू नज. आणि चढते उत्साहानं त्या करता वचुका आणि कशी प्राय व्हड जाता, वी बिकम यंग, तेन्ना आनीक उत्साहानं करून इतर पूर्ण समाजांक एक प्रेरणा, एक उदाहरण, एक आदर्श म्हणून आम्ही स्थापित करता. आणि एक चंद्र असल्यारी रात्री वेळारी सक्कड कडेन प्रकाश जाता आणि 1000 गटल्यान स्टार्स असल्यारी रात्री वेळारी ताने प्रकाश प्राप्त जायना. तर तुम्ही सर्वांनी मेळणू तशी चंद्र जावका. आणि चंद्रा निमित्त जाल्ले मागीर या जगत्यांतू जो डार्कनेस आसा, अंधकार आसा, तांतू तुम्ही तुमगेले आध्यात्मिकतेचे उदाहरण दिवका, तुमगेले प्रकाश तांकां प्राप्त जावका आणि तुमगेले इन्स्पिरेशन तांकां मेळका अशें हांव राधा राणी आणि कृष्णाक मागून घेता आणि तांगेले प्रार्थना करता. आमगेले सक्कड चेडवांक लायक आध्यात्मिक संस्कार प्राप्त जावका, तांगेले कडेन लायक जप जावका आणि भविष्य काळांतू आध्यात्मिक मार्गदर्शन तुमगेले माध्यमांतल्यान सगळ्यांक प्राप्त जावका अशें हांव देवा मागून घेता. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. Hare Krishna, Prabhuji. Thank you for the session. आणि I would request कोणाक चेडवांक कसले प्रश्न असल्यार we can take 2 प्रश्न. चेडू आर तांगेले हाऊस म्हळ्यार anybody, their parents, any questions, we can take 2 questions. Is it okay, Prabhuji? Yes, please take. Hare Krishna. Hare Krishna. कोणाला कसले प्रश्न असले चेडवांनी निमगो येता, मळगड्यान निमगो येता, कोणाय निमगो येता. They can unmute and ask if anybody has. Okay. Thank you very much. Yes. ನಿಮ್ಗೆ ಕೋಣ who is speaking? Hare Krishna. प्रभुजी काउंटर आणि चॅन्ट करत या. काउंटर टू चॅन्ट करूं येता, पण बेस्ट चॅन्ट करचे असल्यार माळ घेतल्यार सांग. काउंटर केन्नाय भायर वतना जावं खंय प्रोग्राम वतना ट्रॅव्हलिंग करताना काउंटर घेव येता, पण घरले असताना माळेर जप केल्ले सांग केन्नाय. मस्त पुरा 1000 गटल्यान संत मनशांनी, ऑल सेंटली पीपल, त्यांनी एज अ स्टँडर्ड म्हणून माळेर जप केला. आम्ही तांगेले पदानुगमन करून माळेर जप करका. केन्नाय भायर गेल्यार काउंटर घेव येता. हरे कृष्णा. हरि बोल. Thank you. Or anybody? Hare Krishna. Yes. आणि कोणा? Hare Krishna. Anybody has another question? We can ask one more question. I think Prabhuji, somebody was speaking. निमगे माताजी कोणा? Yes. Prabhuji, I want to ask. सान असताना
हॅबिट स्टार्ट केलं देवाला आणि प्रार्थना करचे तर देवाला पूज करचे न्ही वी रिमेंबर इट ऑल्सो करचे एक उमेद असता बट होड तर करच्या कष्ट जाता इट टेक्स टाइम अनेक सांगा ऐकपणी जमा सान असताना आम्ही कसले एक हॅबिट्स लाईक देवाला पूज करचे दवो कसले एक देवाला वाजूचे पुरे आमकां क्विकली करूक एक हॅबिट येता आणि आमकां क्विकली बट होड तर करच्याक तिके कष्ट जाता सो वी हाऊ वाय इज दॅट तशें सांगचे प्रभू केन्ना आमगेल ब्रेन डेव्हलपिंग आसा सान प्रायड आमगेल ब्रेन डेव्हलपिंग आसा तंतू त्या ब्रेनान तो मस्त एनर्जी आसा ऊर्जा मस्त आसता तंतू आणि त्यांना केन्ना कसं कसं आम्ही शिकता ती ते लायफ लॉंग परमनंट मेमरी जाता आणि प्राय जाल्यार मागीर मागोर आमगेले वेसल्स आणि पुरा ब्लॉक जाता ती आणि ब्रेन एक कडेन येवन इट बिकम स्टेग्नंट आणि आम्ही मस्त प्रपंचांतू तंतू बिझी जाता ती आणि प्रपंचांतू ताजी येचना ताजी चिंता तंतू जाली मागीर हगूर हगूर मेमरी उण जाता वता त्या प्रकृती स्वभाव आसा त्याका तरी सान प्रायरी कसं आम्ही शिकता ती कसं ऐकता ती कसं बाय हार्ट करता ती श्लोक म्हणता ती प्रार्थना म्हणता ती अष्टक म्हणता ती ते प्राय जाय ते आमकां उडगास होता आणि प्राय जाल्या मागीर नवीन प्रयत्न केल्यार उडगास करच्याय कश्ट आसा आणि करच्याकय कश्ट आसा त्या खातीर हांव सांगिल्लें की आम्ही सान असताना कसं करता ती ते फारी अमूल्य आणि महत्वपूर्ण आसा त्या खातीर प्राणायाम केल्यार आमगेली मेमरी चड जाता मागीर उरता आणि विपरीत करणी आसन मागीर खंयच्या आसनान तूं मात्य सकाल आसा आणि मात्यान तूं रक्त प्रवाह चड जाता ते करता लागल्यार आमगेली मेमरी चांग जाता सान प्रायरी आम्ही त्या पुरा केल्यार वज्रासन असत योग मुद्रा आणि सान प्रायरी शीर्षासन सर्वांगासन हलासन केल्यार बुद्धी भारी तल्लक जाता आणि तांगेले ब्रेन पावर पळय ते 100 टाइम्स मोर जाता सुरवेकच चड पावर आसा आणि त्या पुरा आसन केल्यार भारी मेमरी लायफ लॉंग मेमरी जाता आणि प्राय जाल्यार मागीर केल्यार आशिल्ली मेमरी उरता इट स्टेज तर सकाळांनी त्या खातीर दीर्घ श्वसन अनुलोम विलोम प्राणायाम आणि विपरीत करणी आसन ते पुरा कोरका नातल्यार आमी देवा विशयान तू कसं शिकता ती ते पुरा विसर लागतात हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्णा थँक यू प्रभूजी हरे कृष्णा तर Okay. वी विल सो We'll end थँक यू here, प्रभूजी Yes, yes. we will start हरे the chanting कृष्णा now. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे बोल रेकॉर्डिंग बंद करता यस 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 हरे तर हांव राधा गोपीनाथ टेंपल आयला हरी हरी सातमाकाथी बोल टेंपलांत वचुका देवस्थानांत Yes. जप करू शकता हा Yes, तर yes, सकाळी yes, दोन yes. हांव आमगेल्या अनेक ग्रुपार जप करता आशिल्लो मागीर तुमगेलो एकटो आयलो आतां हांव हरी कृष्ण. देवस्थानांत वता हा Thank you सकाळ प्रभूजी सकाळ शेडवा खातीर प्रार्थना करता देवा लागीं प्रार्थना करता राधा गोपीनाथा लागीं हरे Yes, कृष्णा yes. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 कृष्ण हरे कृष्ण हरे हरे राम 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 हरे Thank you Prabhuji for coming Thank you, Hari and Bol, all the enlightening best. us. Hare Bol, Hare. So Mataji, we can continue the chanting now with the children chanting the first 4 rounds, and then we can continue chanting till 7 o'clock. हरे कृष्णा भक्त तक्षक नायक 4 राउंड सांगच्या आहेत सची भक्त भूमिका मल्ल्या भक्तिनी श्रीनिका पै आणि भक्तिनी भूमिका पै हानी 4 जणे आमगेलोटू चेल्डू ऑल ग्रुप अंत आसाची आमगेलोटू आसाची 4 राउंड्स करच्याक हरे कृष्णा हृदयपूर्वक स्वागत पूर्वजनाने जप करता म्हणून विनंती करतात हरे कृष्ण हरे कृष्ण Hare Krishna. का एक राउंड करता हा हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हरे, हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे हरे, हरे, हरे हरे राम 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 हरे हरे हरे, हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे, हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे, कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे, कृष्ण हरे हरे, राम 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 हरे हरे, हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे, हरे हरे राम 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 हरे, राम हरे हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे हरे, हरे राम हरे, राम हरे हरे कृष्ण हरे, हरे कृष्ण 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 हरे, कृष्ण कृष्ण हरे कृष्ण राम हरे राम हरे, राम हरे हरे, राम हरे राम हरे कृष्ण हरे, कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे, कृष्ण राम कृष्ण हरे हरे, राम हरे राम राम हरे राम कृष्ण हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 राम कृष्ण हरे, हरे हरे, हरे हरे कृष्ण राम कृष्ण राम हरे राम हरे, हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, कृष्ण हरे राम हरे, राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे हरे, हरे, हरे हरे राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे हरे, हरे, राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, हरे हरे, हरे राम हरे राम कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण राम हरे, हरे हरे हरे, राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण राम राम हरे हरे, हरे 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 कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे हरे राम हरे, राम हरे राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे राम कृष्ण हरे कृष्ण हरे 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 राम हरे राम हरे राम राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, राम राम हरे हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे, राम हरे, हरे हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे राम हरे, हरे हरे राम राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण राम राम हरे राम हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे हरे, हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे राम हरे, हरे राम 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 हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण राम हरे हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे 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 राम कृष्ण कृष्ण राम हरे राम राम हरे हरे राम हरे राम कृष्ण हरे राम राम हरे राम हरे राम राम हरे, हरे हरे कृष्ण हरे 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 राम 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 हरे राम राम हरे, हरे हरे कृष्ण हरे राम कृष्ण राम हरे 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 राम हरे राम राम कृष्ण हरे, हरे हरे कृष्ण राम कृष्ण हरे हरे राम हरे राम राम हरे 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 राम कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण राम कृष्ण कृष्ण राम राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम हरे राम राम हरे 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 राम कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे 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 कृष्ण हरे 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 राम राम हरे राम हरे
Hare Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Rama Hare Krishna Hare Krishna Hare Hare Krishna Hare Rama Hare Krishna Hare Krishna Hare Krishna Hare Hare Ram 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 Hare Hare Ram Ram Hare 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 Krishna Hare Krishna Ram Hare Ram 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 Hare Hare Krishna Hare Krishna Hare Ram Hare Ram Hare Ram Ram Hare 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 Krishna Hare Krishna Krishna Hare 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 Krishna Hare Krishna Hare Ram Hare Hare Krishna Krishna Hare
Krishna Hare Krishna Krishna Hare Ram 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 Hare Hare Krishna Hare Krishna Hare Ram Ram Hare Hare Krishna Hare Krishna Hare Ram Ram Hare Hare Krishna Hare Hare Ram Ram Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare Ram Ram Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare Ram Ram Hare Krishna Hare Krishna Hare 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 Ram Ram Hare Hare Krishna Hare Krishna Hare Ram Ram Hare Hare Krishna Hare Krishna Hare Krishna Hare Ram Ram Hare Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare Ram Hare Hare Krishna Hare Ram Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare Ram Ram Hare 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 Krishna Hare Krishna Krishna Hare Hare Ram Ram Hare Hare Ram Hare Krishna Hare Hare Ram Krishna Hare Hare Ram Ram Hare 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 Krishna Hare Ram Ram Hare Krishna Ram Hare Ram Krishna Hare Krishna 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 Hare Hare Ram Hare Ram Hare Hare Krishna Hare Hare Ram Hare Ram Krishna Hare Ram Hare Hare Krishna Hare Ram Hare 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 Krishna Hare Ram Hare Ram Hare Hare Krishna Hare Krishna Hare Ram Hare Hare Krishna Hare Ram Hare Krishna Hare Ram Hare Hare Krishna Hare Hare Ram Hare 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 Krishna Krishna Hare Hare Ram Hare Hare Krishna Hare Krishna Hare Ram Hare Ram Hare Krishna Hare Krishna Hare Ram Hare Krishna Hare Ram Hare Hare Krishna Hare Krishna Hare Krishna Hare Ram Hare Ram Hare Krishna Hare Ram Hare Hare Krishna Hare
हरे राम राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे कृष्ण हरे हरे राम हरे कृष्ण हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे